दापोली आगाराला एकूण 10 अत्याधुनिक इलेक्ट्रिक बसेसचा कोटा मंजूर झाला आहे। या बसेसच्या आगमनामुळे प्रवाशांच्या सोयी सुविधांमध्ये मोठी वाढ होणार आहे। या इलेक्ट्रिक बसेस डिझेलवर चालणाऱ्या गाड्यांच्या तुलनेत पूर्णपणे प्रदूषण मुक्त आहेत। यामुळे दापोली परिसरातील हवेच्या गुणवत्तेत सुधारणा होण्यास नक्कीच मदत होईल। या बसेस वातानुकूलित असून आरामदायक आसनं आणि शांत प्रवास यासारख्या सुविधांमुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुखकर होणार आहे। विशेषतः लांब पल्ल्याच्या मार्गावर या बसेस प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील। या बसेसच्या चार्जिंगसाठी दापोली डेपोत चार्जिंग स्टेशन उभारण्यात आलं आहे। अन्य तांत्रिक सुविधांची निर्मिती सुद्धा जलद गतीनं सुरू आहे। या बसेसमुळे दापोलीकरांना मोठा फायदा होणार आहे।